मी पण मस्त. तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर माझ्या चॅनलचं नाव आहे मूडीज फूडीज बाय पौर्णिमा. तर आज आपण बघणार आहोत राजमा रेसिपी. तर त्यासाठी लागणारे साहित्य दाखवते. तर राजमा आणि कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि हे वाटण बनवून घेतलेलं आहे. ह्या वाटणामध्ये मी घातलेलं आहे लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि अद्रकचा थोडा तुकडा. तर हे मी वाटण बनवून घेतलेलं आहे. तर मी कढई ठेवलेली आहे राजमा भाजण्यासाठी. तर ह्या राजम्याला गावाकडे किंवा कुठे कुठे घेवडा सुद्धा म्हणलं जातं. तर ह्याच्यामध्ये मी पूर्ण राजमा ओतून घेते. तर हे भाजून झालेलं आहे. हे बघा असे डाग पडलेले आहे थोडे थोडे. तसंच आपल्याला अजून थोडं भाजून घ्यायचं आहे. व्हिडिओला व्ह्यूज तर यायला लागलेत बऱ्यापैकी, पण लाईक आणि सबस्क्राईब तुम्ही करत नाहीये. तर व्हिडिओ बघता बघता लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि जे बेलचं बटन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकेन त्यावेळेस तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोहोचतील. तर मी गॅस बारीक केला तर परत फास्ट करतेय. तर हे झालेलं आहे. तर मी गॅस बंद करतेय. हे झालेलं आहे आणि मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं. तर आता मी हे राजमा बनवण्यासाठी कुकर घेतेय. ह्याच्यामध्ये लवकर बनेल. तर मी कुकर गरम होण्यासाठी ठेवतेय. जर तुम्हाला मला हे आमटी सारखं पाहिजे आहे म्हणून मी रश्यासारखं बनवते. जर तुम्हाला ग्रेव्ही सारखं पाहिजे असेल तर हे जे काय आहे टोमॅटो आणि कांदा ह्याचं प्युरी करून तुम्ही घाला, म्हणजे ग्रेव्ही टाईप होईल. हे सगळे मसाले घालून ह्याची ग्रेव्ही करायची आणि ओतायचं. मग ते ग्रेव्ही टाईप मसाला राजमा होईल. तर मी आता तेल ओतून घेतेय माझ्या अंदाजाने. 3-4 चमचे मी तेल ओतून घेतलेलं आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये घालतेय कढीपत्ता, कांदा, आता मी थोडं हे पिंक होऊस तोपर्यंत भाजून घेते. गॅस माझा मीडियमच आहे.
भाजून घेऊया. तर आता ह्याच्यामध्ये जे हे वाटण बनवलेलं ते मी घालून घेतेय. ह्याच्यामध्ये मी टोमॅटो घालून घेतली. ज्यावेळेस तुम्ही राजमाची ग्रेव्ही करता तेल घातल्या प्युरी भाजून घ्यायची आहे. जे टोमॅटो आणि कांदा प्युरी करता ते भाजून घ्यायचं आहे अगोदर. जे मसाला वगैरे घालायच्या अगोदर ते भाजून घ्यायचं आहे. तर माझे भाजलेले ह्याच्यामध्ये मी टाकते थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि घरगुती काळा मसाला. आणि थोडं गरम मसाला घालते. तर मी परत एकदा हे व्यवस्थित फिरवून घेते. गॅस मीडियम करून आता मी ह्याच्यामध्ये घालते राजमा. ह्याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालते आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ओततोय जितकं आपल्याला पाहिजे तितकं. ग्लास पाणी, अजून अर्धा ग्लास पाणी ओततीये. तर हे पूर्ण फिरवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. गॅस मीडियम करून. आपल्या 3-4 शिट्ट्या. मस्तपैकी आपला राजमा झालेला आहे. तर बघूयात शिजलंय का. हो का, शिजलंय. तर मी एका बाउलमध्ये काढून घेते. थोडीशी कोथिंबीर. तर तयार आहे आपली राजमा रेसिपी. तुम्ही पण ट्राय करा आणि कसं झालंय ते कमेंट मध्ये सांगा. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे मूडीज फूडीज बाय पौर्णिमा. तर बाय.